येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड होताच सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कळेल. वर्कबुक मधील शीटचे नाव बदलणे शक्य आहे का? ट्रू. वर्कबुक मधील शीटचे नाव आपण बदलू शकतो. उत्तर बरोबर आहे, ट्रू आहे. नेक्स्ट, सेल ॲड्रेस ऑब्लिक सेल रेफरन्स हा कॉलम लेबल व रोज नंबर यास मिश्रण असते. ट्रू आहे, बरोबर आहे. सेल ॲड्रेस किंवा सेल रेफरन्स हा कॉलम लेबल व रोल नंबर आहे इथेच कॉम्बिनेशन असतो. बरोबर आहे, ट्रू आहे. नेक्स्ट, लुकअप फंक्शनचा सिंटॅक्स मध्ये लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरेच्या फक्त पहिल्याच कॉलम मध्ये असते. हे आहे ट्रू. लुकअप फंक्शन्सच्या सिंटॅक्स मध्ये लुकअप व्हॅल्यू ही टेबलच्या फक्त पहिल्याच कॉलम मध्ये असते. बरोबर, पहिल्या कॉलम मध्ये म्हणून ट्रू आहे. बरोबर आहे, पहिल्या कॉलम मध्ये असली किंवा पहिल्या रो मध्ये का असली तरी हे बरोबर असते. ट्रू आहे. नेक्स्ट, लुकअप फंक्शनच्या सिंटॅक्स मध्ये लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरेच्या रो मध्ये असते. शोधायची असल्यास फंक्शन वापरायचे आन्सर आहे एच लुकअप. लुकअप फंक्शनच्या सिंटॅक्स मध्ये लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरेच्या फक्त पहिल्याच म्हटलं आहे म्हणून एच लुकअप आहे. त्यांनी पहिला जर नसतं म्हटलं तर लुकअप आलं असतं. पण त्यांनी रो म्हटलेल्या रो कसा असते, हॉरिझॉन्टल असते एच लुकअप. ठीक आहे, याचा आन्सर आहे एच लुकअप फंक्शन वापरायचं. नेक्स्ट, या फंक्शन्समुळे सेलमध्ये करंट सिस्टीम डेट इन्सर्ट होते. याचा आन्सर आहे टुडे. टुडे या फंक्शन सेलमुळे मध्ये करंट सिस्टीम डेट इन्सर्ट होते. नेक्स्ट, शीटमधील सर्वात पहिल्या सेलवर जाण्यासाठी रिकामी जागा ही की वापरतात. याचा आन्सर आहे कंट्रोल+O. इझिली शीटमधील सर्वात पहिल्या सेलवर जाण्यासाठी कंट्रोल+O ही की वापरतात. नेक्स्ट, वर्कशीटच्या कलेक्शनला रिकामी जागा असे म्हणतात. वर्कशीटच्या कलेक्शनला आपण काय म्हणतो? वर्कबुक म्हणतो. सिंपल आहे, वर्कशीटच्या कलेक्शनला आपण वर्कबुक म्हणतो. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये हा चार्ट प्रकार नाही. कोणता चार्ट प्रकार नाही आहे? तर सेटल, SETTLE, सेटल हा MS Excel 2010 मध्ये चार्ट प्रकार नाही आहे. MS Excel 2010 मध्ये सेटल हा चार्ट नाही आहे. आन्सर आहे सेटल. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये एका वर्कशीटमध्ये एकूण 10,48,576 रो असतातच. MS Excel 2010 मध्ये वर्कशीटमध्ये एकूण 10,48,576 रो हे असतात म्हणजे असतातच. नेक्स्ट, MS Excel 2010 मध्ये लोअर क्लीन यासाठी योग्य उत्तर कोणतं? तर याचं आन्सर ही लास्ट आहे. नेक्स्ट, टेबलचा वापर रिकामी जागा होतो. टेबलचा वापर हा ऑल ऑफ दिस. टेबलचा वापर आपण क्रिएट ग्राफ्स तसेच सेट ऑफ डेटाबेस तसेच परफॉर्म कॅल्क्युलेशन्स म्हणजेच ऑप्शन नंबर 4 ऑल ऑफ दिस साठी होतो. टेबलचा वापर हा क्रिएट ग्राफ्स, सेट ऑफ डेटाबेस, परफॉर्म कॅल्क्युलेशन्स म्हणजेच ऑल ऑफ दिस यासाठी होतो. नेक्स्ट, रिकामी जागा या प्रकारच्या शीटमध्ये फक्त ग्राफ असतो. तर याचं आन्सर आहे चार्ट शीट. चार्ट शीट या प्रकारच्या शीटमध्ये फक्त ग्राफच असतो. चार्ट शीट या प्रकारच्या शीटमध्ये फक्त ग्राफ असतो. नेक्स्ट, एकापेक्षा जास्त सिलेक्टेड सेल्सच्या ग्रुपला आपण सेल रेंजच म्हणतो. एकापेक्षा जास्त सिलेक्टेड सेल्सच्या ग्रुपला आपण सेल रेंज म्हणतो. रिकामी जागा हे फंक्शन्सने कंसात दिलेल्या नंबरला कंसात दिलेल्या विशिष्ट डिजिटच्या संख्येपर्यंत राऊंड करता येते. याचा आन्सर आहे राऊंड. राऊंड प्रश्नात पण आहे, उत्तरात पण आहे, म्हणून राऊंड करण्याला काही हरकतच नाही. राऊंड हे फंक्शनने कंसात दिलेल्या नंबरला कंसात दिलेल्या विशिष्ट डिजिट्सच्या संख्येपर्यंत राऊंड करता येते म्हणून आन्सर आहे इज इक्वल्स टू राऊंड ओपन अँड क्लोज ब्रॅकेट. ऑप्शन नंबर 3. नेक्स्ट, फॉर्म्युला नवीन सेलमध्ये कॉपी पेस्ट केल्यावर अजिबात न बदलणाऱ्या सेल रेफरन्सला ॲब्सोल्यूट रेफरन्स असेच म्हणतात. फॉर्म्युला नवीन सेलमध्ये कॉपी पेस्ट केल्यावर अजिबात न बदलणाऱ्या सेल रेफरन्सला ॲब्सोल्यूट रेफरन्स म्हणतातच. नेक्स्ट, हार्ड कॉपी म्हणजेच बोथ
प्रिंटेड व्हर्जन ऑफ वर्कशीट. हार्ड कॉपी म्हणजे प्रिंटेड व्हर्जन ऑफ वर्कशीट, बरोबर आहे. प्रिंटेड व्हर्जन, प्रिंटर हे आउटपुट आहे म्हणून प्रिंटेड व्हर्जन ऑफ जी कॉपी असते त्यालाच आपण आउटपुट म्हणतो. म्हणजे हार्ड कॉपी कोणती असते, तर प्रिंटेड व्हर्जन ऑफ वर्कशीट. नेक्स्ट, रेकॉर्ड बद्दलची माहितीचा सर्वात लहान आयटम हा फील्ड आहे. रेकॉर्ड बद्दल माहितीचा सर्वात लहान आयटम फील्ड हा आहे. नेक्स्ट, आपण सेल्स ऍक्टिव्ह करण्यासाठी रिकामी जागाचा वापर करतो. त्याचं आन्सर आहे ऑल ऑफ द अबो. आपण सेल ऍक्टिव्ह करण्यासाठी प्रेसिंग द टॅब की, क्लिकिंग ऑन द सेल, प्रेसिंग एन एरो की, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 ऑल ऑफ द अबोचा वापर आपण करतो. आपण सेल ऍक्टिव्ह करण्यासाठी प्रेसिंग द टॅब की, कॉमा, क्लिकिंग ऑन द सेल्स, कॉमा, प्रेसिंग एन एरो की, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 आहे ऑल ऑफ द अबो. हे तिन्ही पण ऑप्शन करू शकतो. ऑल ऑफ द अबो ही आपला आन्सर आहे. नेक्स्ट, मिनिमम बिफोर टू B10. यामुळे बिफोर ते B10 मधील सेलमध्ये आकडेवारी सर्वात लहान नंबर मिनिमम म्हटलेला आहे, लहान म्हटलेला आहे, ट्रू, काही हरकतच नाही. नेक्स्ट, डेटा समराईज करण्यासाठी पिवोट टेबलचा वापर करतात. आन्सर आहे ट्रू. डेटा समराईज करण्यासाठी पिवोट टेबलचा वापर करतात. याचा आन्सर आहे ट्रू. नेक्स्ट, डाटा समराईज करण्यासाठी रिकामी जागाचा वापर करतात. त्याचा आन्सर आहे पिवोट टेबलच आहे. डेटा समराईज करण्यासाठी पिवोट टेबलचा वापर करतात. नेक्स्ट, एका वर्कबुकमध्ये जास्तीत जास्त 285 असतात. बरोबर आहे, ट्रू आहे. एका वर्कबुकमध्ये जास्तीत जास्त 285, त्याच्यापेक्षा जास्त नसतात. उत्तर बरोबर आहे. नेक्स्ट, एका वर्कशीटमध्ये 3 पेक्षा जास्त वर्कशीट असू शकतात. याचं उत्तर ट्रू आहे. मग आपण पाहायला की 101 वर्कशीटमध्ये 285 म्हणून 3 पेक्षा जास्त असू शकतात. त्याच्यामुळे याचा आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट, एक्सेल मधील प्रत्येक रोला एक नंबर दिलेला असतो. एक्सेल मध्ये प्रत्येक रोला काय दिलेला असतो, एक नंबर दिलेला असतो. नेक्स्ट, लुकअप फंक्शनच्या सिंटॅक्स मधील लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरेच्या फक्त पहिल्याच कॉलम यांनी म्हटलेला आहे. पहिल्याच म्हटलेला आहे आणि कॉलम म्हटलेला आहे. कॉलम कसा असतो, तो कॉलम असतो हॉरिझॉन्टल म्हणून याचा कॉलम असतो व्हर्टिकल, कॉलम उभा असतो म्हणून व्हर्टिकल. याचं उत्तर आहे व्ही लुकअप. लुकअप फंक्शनमध्ये सिंटॅक्समध्ये दिलेली लुकअप व्हॅल्यू ही टेबल ॲरेच्या पहिल्या कॉलममध्ये, कॉलम असतो उभा म्हणून याचा आन्सर आहे व्ही लुकअप. नेक्स्ट, हे फंक्शन नंबरला जवळच्या इंटिजर पूर्णांकामध्ये कन्वर्ट करते. याचा आन्सर आहे इंट. इंट इज इक्वल्स टू INT ओपन आणि क्लोज ब्रॅकेट. हे फंक्शन नंबरला जवळच्या इंटिजर पूर्णांकामध्ये कन्वर्ट करते. नेक्स्ट, एक्सेल चालू करण्यासाठी प्रथम डेस्कटॉपच्या टास्क बारवर वरील रिकामी जागा या बटनाला क्लिक करावे. तर याचं आन्सर आहे स्टार्ट बटन. एक्सेल चालू करण्यासाठी प्रथम डेस्कटॉपच्या टास्कबारवरील स्टार्ट बटनला क्लिक केल्यास एक्सेल MS Excel चालू होईल. MS Excel 2010 मध्ये कमाल झूम % मध्ये होते. त्याचं आन्सर आहे 400. MS Excel मध्ये 2010 मध्ये कमाल झूम 400 होते. नेक्स्ट, खालीलपैकी ही लॉजिकल फंक्शन्स आहेत ॲड ऑर नॉट, म्हणजेच ऑल ऑफ दीज. ही तिन्ही पण आहे म्हणून ऑल ऑफ दीज हे आन्सर आहे त्याचं. खालीलपैकी लॉजिकल फंक्शन्स आहेत ॲड ऑर नॉट, ऑल ऑफ दीज हे आन्सर आहे. नेक्स्ट, सेल रेंज मधील लार्जेस्ट नंबर शोधण्यासाठी लार्जेस्ट नंबर म्हटलं म्हणून मॅक्झिमम हेच आन्सर आहे. सेल रेंज मधील लार्जेस्ट नंबर शोधण्यासाठी मॅक्झिमाइज म्हणजेच मॅक्झिमम म्हणजेच MAX ओपन क्लोज ब्रॅकेट हे फंक्शन्स वापरतात. नेक्स्ट, MS Excel मध्ये 2010 मध्ये एका वर्षीमध्ये एकूण 10,578 रोजच असतात. कंपल्सरी फिक्स्ड आहे आकडा हा. MS Excel 2010 मध्ये एका वर्कशीटमध्ये एकूण 10,48,576 रोज असतात. नेक्स्ट, हे फिल्टरचे प्रकार आहेत. ऑटो फिल्टर, कस्टम फिल्टर, ॲडव्हान्स फिल्टर. धीज आर ऑल ऑफ धीज हे आन्सर याचा आहे. ऑटो फिल्टर, कस्टम फिल्टर, ॲडव्हान्स फिल्टर हे फिल्टरचे प्रकार आहे म्हणून याचे आन्सर ऑल ऑफ धीज फिल्टर्स हे आहे. नेक्स्ट, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ अपलोड होता सर्वात आधी तुम्हाला कळेल.